सुलेमान सिद्दीकीचे घर आणि ताच्या 4 फ्लॅटांचेर घाल्ल्या धाडीत ईडीच्या अधिकाऱ्यांनी जमीन वेव्हाराकडेन संबंधित कागदपत्रां, अर्थीव वेव्हाराच्यो नोंदणी तशेंच हेर महत्वाच्या कागदपत्रांची तपासणी केली। गोंयांत बेकायदेशीर जमीन वेव्हाराकडेन कारवारांतली मालमत्ता आनी ताच्या अर्थीक वेव्हारांचो संबंध आसा काय ना हाचो तपास हे कारवायेंत केल्ल्याचें आयकुपाक येता। गोव्यातील कथित जमीन घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाचा तपास आता कर्नाटकातील कारवारपर्यंत पोहोचलाय। या प्रकरणातील मुख्य आरोपी सुलेमान खान सिद्दीकी यांच्याशी संबंधित जे कारवारमधील कोडीबाग परिसरात असलेल्या घरावर आणि येथील खाजगी अपार्टमेंटमधील 4 प्लॉटवर ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी केली आहे। या दिवसभर सुरू असलेल्या छापेमारीत बँकशी संबंधित डॉक्युमेंट, आर्थिक व्यवहाराशी संबंधित डॉक्युमेंट तसेच जमीन व्यवहाराशी संबंधित डॉक्युमेंटची त्यांनी यावेळी पाहणी केलेली आहे। मजगती म्हापशेचे नगरसेवक तारक आरोलकाराच्या ऑफिसाचेरूय ईडीच्या अधिकाऱ्यांनी धाड घाली। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।